हॅलो, शुभप्रभात. आज आहे 5 जानेवारी 2024. आपण जी काही आज बोलतो आहे पोझिशन, आपण आज विचार करतो आहे एक स्विंगची पोझिशन घेण्यासाठी. आणि आजचा जो आपला स्टॉक आहे स्विंगसाठी तो आहे एम एम टी सी लिमिटेड. आता ह्या स्टॉकमध्ये आपण बाईंगची पोझिशन विचार का करतो आहे स्विंगसाठी, आपण सर्वप्रथम ते बघूया की ह्याच्यामध्ये आपण बाईंगचा विचार का करतो आहे. तर आपण जे बघतो आहे की हा जो पर्टिक्युलर झोन, जो मार्केट वन डे कॅन्डल आहे, सर्वप्रथम आपण हे बघूया की वन डे वन वीकमध्ये काय होतं आहे स्टॉकमध्ये. बघू शकतो आपण की वन डे वन वीकमध्ये हा जो स्टॉक आहे कंटिन्युअसली ह्या पर्टिक्युलर झोनमध्ये एक रेझिस्टन्स फेस करत होता आणि कन्सोलिडेशन किंवा साईडवेज फेज आपण म्हणू शकतो. मी 2 मिनिट चॅनल प्लॉट करतो आणि तुम्हाला दाखवतो. चॅनल प्लॉट केल्यानंतर तुम्हाला क्लिअर होईल की ह्या पर्टिक्युलर झोनमध्ये आपण ट्रेड काय करत होतो. बघा, हा एक जो लो बनवलेला होता त्याने 24 रुपीजचा, 24 रुपीजपासून जो तो ट्रेड करत होता पर्टिक्युलरली त्या 24 लोला सपोर्ट घेऊन तो कंटिन्युअसली ट्रेड करत होता ऑलमोस्ट या पर्टिक्युलर झोनमध्ये. ओके, 24 to 88 ह्या झोनमध्ये तो खूप ऑलमोस्ट 2013 ऑलमोस्ट 2013 तर आत्तापर्यंत हा स्टॉक ह्या पर्टिक्युलर झोनमध्ये ट्रेड करत होता. आता हा स्टॉक आपल्यासाठी स्विंग आणि लॉंग टर्मसाठी सजेस्ट करतो. स्विंग इन द सेन्स पोझिशनल आणि लॉंग टर्म आहे. लॉंग टर्म इन द सेन्स आपण त्याला 3-4 वर्ष 5 वर्ष होल्ड करणार आहोत मिनिमम. किंवा आपण जर तो स्विंगसाठी विचार करता तर स्विंगसाठी त्याचे छोटे टार्गेट्स पण तुम्हाला इथे मी मेन्शन केले आहेत, 130 आणि 186 रुपीज. तर आपण आत्ता जी विचार करतो आहे 92 रुपीजला स्टॉक रन होतो आहे. त्यांनी जो पर्टिक्युलर रेझिस्टन्स बनवलेला होता स्टॉकने तो ब्रेक केलेला आहे. हा जो रेझिस्टन्स होता स्टॉकचा 88 रुपीज 85 पैसे, बरोबर 88.85 हा स्टॉक मागे वन वीक कॅन्डल आहे. वन वीक कॅन्डलमध्ये त्याला ब्रिज करून एक ब्रेकआउट देण्याचा प्रयत्न करून पुन्हा खाली आला होता. आणि हा आता जो अप ट्रेंड आता कंटिन्युएशन जो दिसतो आहे आपल्याला, अप ट्रेंडचं कंटिन्युएशन 92 रुपीज 55 पैसे आता रन होतो आहे. तर आपण ह्याच्यामध्ये एक्सपेक्टेशन असं ठेवू शकतो की आपला हा असणार आहे टार्गेट नंबर 1. आणि हा वरती जो असणार आहे हा आपण ठेवणार आहोत टार्गेट नंबर 2. आता टार्गेट 1 टार्गेट 2 आपण तिथे का ठेवले आहेत आपण ते पण तुम्हाला सजेस्ट करेल सांगेल मी. पण आता आपण बघू शकतो की ह्या कंडिशनमध्ये आपण टार्गेट 1 आणि टार्गेट 2 जरी अचीव केले विद इन अपकमिंग सम डेज ऑर अपकमिंग सम मंथ्स, काही महिन्यामध्ये आपण जर एक साधारण 6 महिन्यामध्ये 5 महिन्यामध्ये आपण एवढं रिटर्न जरी आपण कमवलं तरी सफिशियंट अमाऊंट आपल्याला रिटर्न मिळते. 92 रुपीज 55 पैसेला आता रन होतं. माझे ह्याच्या टार्गेट्स तर मी लॉंग टर्मसाठी खूप मोठे ठेवलेले आहेत. पण आपण जर स्विंगसाठी पोझिशन विचार करणार आहोत तर टार्गेट नंबर 1 130 रुपीज, टार्गेट नंबर 2 186 रुपीज. आता हा का खेळला आहे टार्गेट, आपण 1 वीकपासून 1 मंथवर स्विच करूया लॉंग टर्मच्या हिशोबाने, लॉंग टर्मच्या प्रायोरिटीजने. जे आपण बघतो आहे की हा जो मेजर फॉल आला आहे एम एम टी सीमध्ये हा जो मेजर फॉल आला आहे, या मेजर फॉलनंतर आपण जे बघू शकतो की खूप मोठा फॉल आला होता एम एम टी सीमध्ये. ऑलमोस्ट त्याची प्राईज ओपनिंग किंवा त्याची हायेस्ट प्राईज होती 1271 रुपये. 1271 पासून तो जो डाऊनफॉल झाला आहे त्याचा, तो डाऊनफॉल नंतर आज एम एम टी सी रन होतो या पर्टिक्युलर झोनमध्ये. तर एक्सपेक्टेशन आहे 600 352 रुपीजचा थर्ड टार्गेट. 352 नंतर आपण एक टार्गेट घेऊ शकतो 577 आणि 577 नंतर 678. पण आत्ताच्या कंडिशनला आपण जे काही बघतो आहे आत्ता मार्केटने एक चांगल्या बऱ्यापैकी एक मंथ कॅन्डलला आणि वन वीक कॅन्डलला ब्रेकआउट दिलेला आहे. ओके, त्या ब्रेकआउटच्या अनुषंगाने आपण जो काही ट्रेड घेतो आहे त्याचे टार्गेट्स आपण जे ठेवले आहेत ते हे आहेत 130 रुपीज आणि 186 रुपीज. ओके, तुम्ही ह्या कंडिशनप्रमाणे ह्या ॲनालिसिसप्रमाणे तुम्ही जर आता ट्रेड करणार आहात किंवा तुम्ही जर पोझिशन घ्यायचा विचार करत आहात, आय एम जस्ट गिविंग अ सजेशन, प्लीज ऑलवेज कॉन्टॅक्ट टू युअर ऑथोराइज्ड CA कन्सल्टंट, जे काही असतील त्याला कॉन्टॅक्ट करून घ्या. मी एक जस्ट माझ्या ॲनालिसिस सांगतो आहे तुम्हाला, आय एम नॉट एन्फोर्सिंग एनी वन टू बाय दिस पर्टिक्युलर स्टॉक. बट मी तुम्हाला एवढंच सांगतो की 92 रुपीजला चांगल्या पोझिशनला आहे आत्ता एम एम टी सी लिमिटेड. 92 रुपीजला आपण बाय करू शकतो. 130.85 टार्गेट नंबर 1 138.86.05 मीन्स 186 रुपीजचा टार्गेट नंबर 2 आपण ह्याच्यामध्ये ठेवू शकतो. काही डाऊट्स असतील काही असेल तर तुम्ही मला प्लीज व्हिडिओमध्ये कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि जास्तीत जास्त तुम्हाला काही हवं आहे, काही इन्फॉर्मेशन हवी आहे मला अवश्य कळवत चला. थँक्यू, हॅव अ नाईस डे.